नमस्कार मित्रांनो, मी अनित दळवी तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ घेऊन येतो आहे, कारण कोकण दौऱ्यानंतर जे काही मी जे 10-12 जे आपले व्हिडिओ अपलोड केले, त्यानंतर कुठलाच व्हिडिओ माझ्याकडनं अपलोड नाही झाला. तर एक विचार केला आणि आज मालवणी यूट्यूबर म्हटलं, म्हणजे आपल्या कोकणातला यूट्यूबर म्हटलं, तर त्याच्या चॅनलवरती जर मालवणी पद्धतीने चिकन वडे हा जर व्हिडिओ नसेल तर त्याच्या चॅनलला काही अर्थ नाही असं मला तरी वाटतं. तर नक्कीच आता जो मी व्हिडिओ घेऊन येतो आहे तो एक रेसिपी व्हिडिओ आहे. मालवणी पद्धतीने आपल्या चिकन रेसिपीचा व्हिडिओ आहे. गावठी चिकन आहे. तर जास्त वेळ न दवडता मालवणी पद्धतीने चिकन रेसिपी कशी केली जाते ती आपण इथं पाहूया. चला. मालवणी पद्धतीचं जर जेवण म्हटलं तर जास्त हा उपयोग कोकणात होतो नारळाचा, ओला नारळ. तर आपण इथे हा एक अख्खा नारळ आता किसून घेणार आहोत आणि 4 कांदे आपल्याला लागतात. तर चिकन आता मला खायचंच आहे, तर मदत करणं मला भाग आहे, नाहीतर मला मिळणार नाही. तर आता आपण ती प्रोसेस करून घेऊया. तोपर्यंत आईने चिकन प्रॉपर बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्या आता ती मॅरिनेट करणार त्या चिकनला. त्याला एक हिरवी पेस्ट ती बनवते. तर ती हिरवी पेस्ट काय काय असेल ते तुम्हाला मी दाखवेन की त्याच्यात मी कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स टाकून आम्ही ती हिरवी पेस्ट बनवली. तर प्रोसेसला सुरुवात करूया. चला. तर या ठिकाणी आपल्याला हा एक अख्खा नारळ किसून घ्यायचा आहे आणि हे 4 कांदे आपल्याला चिरून घ्यायचे. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. तरी तुम्ही बघताय ही आम्ही ग्रीन पेस्ट केलेली आहे, ज्यामध्ये आलं, लसूण, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरवरती वाटप करून घेतलेलं आहे. आणि हे जे ही जी ग्रीन पेस्ट आहे ना ती आपण आपल्या या चिकनला म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी वापरणार आहोत. तर आई आता ते प्रॉपर इथं मिक्स करून घेते. हे आपण ऑलमोस्ट माझं हे 1 किलो गावठी चिकन आहे, कारण मी गावठी चिकनच आम्ही रेफर करतो, कारण बॉयलर पचपचित लागतं हो. तर हे आता आई दही टाकते त्यामध्ये. दहीमुळे कसं होतं, जो ॲक्च्युअली जो चिकनचा जो म्हणजे एक हिमूसपणा आपल्याला राहत नाही, हिमसपणा ओके. तर जो स्मेल असतो एक चिकनचा तो येत नाही आपल्याला, म्हणजे चिकन खाताना ते फोडी खाताना आपल्याला एक वेगळी मजा येते आणि आपण कंटाळा करत नाही खाताना. तर ते आता आपण प्रॉपर मॅरिनेट करून घेतो. आणि हे मॅरिनेशन आपल्याला 15 ते 20 मिनटं लावून ठेवायचं आहे. म्हणजे तो जो मसाला हे जे वाटप आहे ना ते प्रॉपर त्या प्रत्येक फोडीला प्रॉपर लागेल आणि एक दह्याचा वेगळा फ्लेवर येतो त्या चिकनला. तर सकाळचा नाश्ता पण खूप हेवी झाला ॲक्च्युली. आईने ओनियन उत्तप्पा केलेले, तर 4 ओनियन उत्तप्पा खाले, त्यामुळे पोट सुद्धा तरी गप आहे. तर हे दुपारीच आपलं जेवण आरामशीर मी जेवणार 3:30-4पर्यंत जेवण, कारण बरंच खायचं, भरपूर खायचं. तर चांगली भूक लागू दे, चरचरून दे चांगल्या पोटामध्ये. आणि चिकन जे आता आपण जे रेफर केलं ना ते गावठी चिकन आहे, कारण गावठी चिकनचाच रस्सा हा बेस्ट लागतो. बरेच लोक बोलतात की गावठी चिकनमध्ये फोडी कमी असतात, जास्त हाडं लागतात, पण ती ॲक्च्युअली चोकून खाण्यात मजा असते. ती एक चोकून खाण्यात मजा असते हाडं ती. आणि जो रस्स्यामध्ये जे रस्स्यामध्ये जो फ्लेवर उतरतो ना गावठी चिकनचा तो अप्रतिम. थंडीच्या मोसमात जर तुम्हाला जर ते गावठी चिकनचा रस्सा जर प्यायला मिळाला तर हेल्थसाठी अजूनच चांगलं. बॉयलर चिकन मी रेफर करतो, बट ओन्ली फॉर बोनलेस. म्हणजे जर बोनलेसमध्ये आपण लाईक चिकन चिली, चिकन क्रिस्पी वगैरे असेल किंवा फ्राईड चिकन असेल तर त्याकरता मी बोनलेस चिकन जे बॉयलरचं आपलं असतं मिळतं ते रेफर करतो. पण रस्सा जर असेल तर प्रॉपर मला मालवणी पद्धतीचं जेवण जर आपल्याला जेवायचं असेल तर गावठी चिकनच आपल्याला रेफर करावं लागतं. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी गावी केला पाहिजे होता, कारण गावी तो प्रॉपर आपल्या त्या पडवीमध्ये जेव्हा आपण चिकन वगैरे साफ करतो तर ते काही सीन्स असतात जे खूप म्हणजे प्रत्येक लोक फॅमिलीयर आहेत त्या सीनसोबत, की पडवीमध्ये जाणं, तो पिवळ्या रंगाचा आपल्याला येल्लो बल्ब असतात, त्या बल्ब खाली मग चिकन साफ करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ते आम्ही गावी करायला पाहिजे ॲक्च्युली, पण मुंबईत करतो. गावी गेल्यावर सुद्धा मी चिकनचा एक व्हिडिओ बनवेन, कारण तो जो चुलीवर जे चिकन करायची जी प्रोसेस आहे ना ती पण तो पण एक वेगळाच अनुभव आहे. तर त्यावर देखील आपण व्हिडिओ करू. हा आपण अख्खा नारळ किसून घेतला आहे
आणि 4 कांदे आपण चिरून घेतलेले. तर आपण आता ह्या ओल्या नारळाचा म्हणजे आता आपण हे आता वाटप बनवणार आहोत. तर आपण आता हे 4 कांदा आणि आपला एक ओला नारळ आपण आता तेलामध्ये परतून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. सॉरी, त्याला खरपूस बांधत आहे ना हे. हां, खरपूस बोलते, अरे काय हा कांदा आणि हा अख्खा नारळ आपल्याला लालसर खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा तेलात आहे ना, तेलात जो कांदा टाकला त्याचा आवाज येतो ना, तो मला खूप आवडतो. हा आवाज किंवा फोडणी टाकतानाचा आवाज जो येतो ना, जबरदस्त वाटतो, सही. आणि हे 2-3 आपले लसूण जरा टाकले स्वतःसाठी. ॲक्च्युली कॅमेरा पण मिस धरतोय आणि जवळतोय पण मिस. आमचा कॅमेरामॅन अमय दळवी म्हणजे माझा भाऊ हा थोडा कामात बिझी आहे, सो मला शूट करावं लागतं आणि मला सगळं करावं लागतं. हा एक अख्खा चिरलेला कांदा आहे आणि एक अख्खा टोमॅटो. आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे त्यात आपण शिजवून घेणार आहोत. तर त्या प्रोसेसच्या वेळेला आपला हा एक टोमॅटो आणि हा एक अख्खा कांदा हा पण त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. त्यामध्ये आपण हे तेल ॲड करतो आहे. आता आपण हा एक कांदा आणि एक टोमॅटो त्या तेलामध्ये ॲड केलं आणि हे आता आपण त्यात मीठ ॲड करतो. 1.5 चमचा मीठ टाकलं आपण या. तर हा 4 चमचे आपला मानवणी मसाला आहे आणि अर्धा चमचा त्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. तर ते आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि ही कढीपत्त्याची पानं आहेत 4-5, ती आपण त्या ॲड करतोय. आणि आता हे आपलं मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ग्रीन पेस्टमधलं ते आपण ह्यामध्ये ॲड करतो आता. व्हेरी नाईस. तर आता हे आपण जे आता 3 शिट्ट्यांवरती आपल्याला शिजवायचं आहे. जी फोडणी आपण घातली ती प्रॉपर प्रत्येक पीसला लागली पाहिजे. आता थोडी एक वाफ आल्यावरती थोडंसं गरम पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. एक काळजी घ्यायची की तुम्ही थंड पाणी यामध्ये ॲड नाही करू, गरम पाणी ॲड करा. आपण हे गरम पाणी ॲड केलेलं आहे यामध्ये. तर आता हे चिकन आपल्याला 3 शिट्ट्यांवरती शिजवायचं आहे. हे खरपूस भाजून घेतलेलं कांदा आणि आपला हा अख्खा नारळ आता आपण त्याचं वाटप करून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण हा 2 चम्मच गरम मसाला ॲड करतोय, 2 चमचे लाल मसाला वाटपासाठी. आणि हे जरा थोडं वेगळं, हे आपलं गावठी चिकनचं काळीज आहे ज्यामध्ये मीठ आणि मसाला टाकला आहे आणि तो आपल्या तेलावरती जस्ट एक शॅलो फ्राय करून घ्यायचा. तर छान लागतं तेही खायला. 3 शिट्ट्या झाल्यात आपल्या. तर आता आपण आपल्याला गॅस बंद करून घेतला आहे आणि आपलं वाटपही आता रेडी झालेलं आहे. पाहून घ्या. यामध्ये 2 चम्मच लाल मसाला, गरम मसाला आणि अख्खा नारळ जो आपण खरपूस भाजून घेतलेला आणि कांदा आणि 2-3 लसूणच्या पाकळ्या. तर आता आपण या पातेल्यात तेल तापत ठेवलं आहे. तर त्यामध्ये आपण जो वाटप केलेला होता ते आता वाटप पण त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यात आता ही आपण कोथिंबीर ॲड करतोय. थोडं पाणी ॲड केलं.
ह्यामध्ये आपण हे शिजवलेलं चिकन घालत आहोत. 3 शिट्ट्यांवरती काढलेलं चिकन आहे आणि त्याला एक छानसा स्मेल आला. जेव्हा कुकर ओपन केलं तेव्हा खूप छान स्मेल आला आणि कलर आला त्याचा. आणि हे गरम पाणी आपण त्यामध्ये थोडं ॲड करतोय. मगाशी आपण शिजवताना थोडं मीठ टाकलेलं होतं कुकरच्या वेळेला, तर आता आपण हे थोडं आता मीठ ह्यामध्ये ॲड करतोय चवीप्रमाणे. आता एक उकळी काढून आपल्याला एक वाफ आली की आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि आपलं चिकन रेडी. आणि आपण हे फ्राय करायला ठेवलेलं चिकनचं काळीच रेडी झालं. वा, मग काय माहिती तुमच्या तोंडात पाणी सुटलं. हे आपलं पुऱ्यांचं पीठ आहे. तर मम्मी जे चिकन आहे ते मला पुरींसोबत मला सर्व करणार आहे आणि मी ताव मारणार आहे. तर पुऱ्या आता होत आहेत. आता पुऱ्या झाल्या की मग चिकन आता ऑलमोस्ट आपलं रेडी होत आलेलं आहे. तर मग नक्कीच मालवणी पद्धतीचं जे चिकन रस्सा आपण जो केलेला आहे तो कसा झाला तर नक्कीच मी तुम्हाला खाऊन दाखवेन. एकदम मस्त एक रस्सा, एकदम बारीक बारीक लाटलं छान नेहमीप्रमाणे. तर ह्या अशा पुऱ्या एवढ्या बारीक मस्त छान पुऱ्या बारीक असल्या पाहिजे. हां, मग ते फुगतात चांगल्या. तर आता हे आपलं चिकन रेडी आहे आणि एकदम मस्त लाल रंग झालेलं आहे. पद्धतशीर एकदम छान पुऱ्या रेडी आहेत आणि पद्धतशीर कांदा लिंबूही कापलेला आहे. तर आता जी नेक्स्ट प्रोसेस आहे ती आहे खायची. मालवणी पद्धतीचा झणझणीत रस्सा, चिकन रस्सा आणि पुऱ्या. तुम्ही हे चिकन आंबोळ्यासोबतही शेअर करा, ते तुम्ही भाकरीसोबत रेफर करा. बरं ती नाचणीची असो का किंवा तांदळाची असून दे किंवा पुरे वडे, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही ते रेफर करू शकता, तुम्हाला कसं हवं त्याप्रमाणे. पण मी आज जे खातो ते पुरीसोबत खातो आहे आणि आंबोळ्या केलेल्या सकाळी. तर आंबोळीही एक आहे आणि नक्कीच हा एक्सपेरिमेंट आपण एकदा गावीही करूया, कारण चुलीवरचं चिकन दाखवण्याची एक वेगळी मजा आहे आणि चिकन खाऊनही दाखवतो कसं झालं आहे ते. चला, तर ही आता आपली आंबोळी इथे रेडी आहे आणि आता मी पहिलं ह्यामध्ये लिंबू पिळणार आहे, कारण लिंबूशिवाय चिकनला मजा नाही. पहिले आपण पुरी घेऊया. मालवणी पद्धतीचं झणझणीत असा चिकन रस्सा विथ पुरी. अप्रतिम, खूप छान झालं, खूप छान. आणि एक घास आपण आंबोळीसोबत खाऊया. पोळीसोबत. पोळी आहे. परफेक्ट. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा. तुम्ही कोकणातला आहातच तर काही प्रश्नच नाही. पण कोकणात पण जसं बोलतात ना, 12 कोसांवरती भाषा बदलली जाते, तशी जेवण पद्धतीही वेगळी असते. तर अशा प्रकारचं एक चिकन तुम्ही घरी ट्राय करा. आम्ही काय काय इन्ग्रेडियंट्स वापरले, कशा पद्धतीने सगळं फॉलो केलं हे सगळं तुम्ही बघा. त्या घरी चिकन करा, सगळ्यांना खायला घाला. कसं लागलं, कशी झाली पद्धत ते मला कमेंटवरती कळवा. आणि कमेंट्स बऱ्यापैकी आल्या, चांगला प्रतिसाद मिळाला तर असेच नवनवीन किंवा जे आपले मालवणी पारंपरिक काही पद्धतीचे जे रेसिपीज आहेत त्या तुमच्यासमोर मी आणेन. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. जे कोण नवीन पाहत आहे त्यांनी पहिले सबस्क्राईब करा आणि नंतर पूर्ण व्हिडिओ पहा. काळजी घ्या.